भक्ताला त्या भक्तीचं श्रेय द्यावं की नाही? द्यायलाच हवं. मग नारदा, आज मी एका भक्ताला त्याच्या भक्तीचं श्रेय देण्यासाठी जातोय. कुठं जातोय माहित आहे का? द्यायलाच हवं. सत्यभामा. राजा सत्यवताला हो. दर्शन देण्यासाठी. तसं समज. दर्शन देण्यासाठी जातोय. असं देव त्याचं कल्याण करण्यासाठी. कल्याण होणार की काय होणार आहे त्यालाच माहित आहे. पण कारण दर्शन देव देण्यासाठी जातोय. पण ते दर्शन कदाचित त्याच्या जीवनात शेवटचं आहे. त्याच्या बाबाचे खटवले राजा सत्यवताचा बापी त्या शिवाला हे तसं नाही. तेव्हा मला सांगा, लय कशी देवता तुम्हाला म्हणतात मान्य, संवाद करणारी देवता तुम्ही. राजा सत्यवतानं स्वतःच्या जीवनात अधर्म केला. मान्य आहे, तो माझा भक्त आहे. मग पण भक्त जरी असला तरी जिथं अधर्म आहे, तिथं अनिती आहे, तिथं या देवाला जाऊन ती अनिती थांबवावी लागणार. अनिती थांबवा. नाश करावा पण लागणार. देवा, अनिती जरूर थांबवा. धर्म पुन्हा प्रस्थापित करा. भक्ताला भक्तीच्या मार्गावर लावा. पण देवा, अजून पर्याय आहेत ना. तुम्ही तिथं का जावा? अरे गौतम ऋषींचा अपमान झाला. होय होय, अपमान झाला. कुणी त्या राजकर्त्याने केला? राजकर्त्यानं अपमान केला. त्यांच्या ब्रह्मतत्वाची विडंबना केली. म्हणता काय? वास्तविक हे ब्राह्मण, तू ब्राह्मण, तुला जरा तयारी पाहिजे होती. ब्राह्मणांची दया येते म्हणूनच म्हणतोय. होय ना? म्हणून म्हणतोय राजकर्त्याला शासन तसं नाही. तुम्ही शासन करा. पण शासन कसं? तुम्ही स्वतः करणार, स्वतः त्याला मारणार. पण नको. आमचं नव्हे तर मध्ये मी सांगतो ना, जेव्हा तुम्ही तिथं न करता तर तुमचे कार्य पूर्ण झालं तर त्याला जिवंत ठेवण्याची प्रतिज्ञा केली नाही, त्याला मारण्याची प्रतिज्ञा केली. तेच म्हणतो मी. आणि जगणं आणि जगविणं ही फार कठीण गोष्ट आहे. मरणाने मारणं सोपं आहे. पण राजा सत्यव्रत माझा भक्त आहे. तो तसा कुणाकडूनही मरणारा नव्हे. त्यासाठी माझं तत्व असावं लागेल. आहे ना? आहे तसं तत्व आहे. आता आहे. कित्येक जण आहे. एवढेच करणे. पण मला सांगा, प्राणहरण करण्याचं काम कोणाचं? कशाला? योग्य वेळी आला. मग मी योग्य नाही. या मृत्यूदेवतेनं प्रति मृत्यूदेवता या विश्वाच्या ठाई होती. आणि ज्या रावणासुराचा जन्म शेवट केला त्या सूर्यपुत्र विक्रांतापाशी 108 व्याधी दिल्या. तेवढ्याच औषधी दिल्या. त्यापेक्षा रोग दिले. रोग लढवळ तसं नव्हे, पण काही काही खाली आहेत ना. आणि म्हणूनच त्याची जर का नेमणूक या कार्यासाठी व्हावी अशी माझी इच्छा आहे.